यो मावसा अडे हा ए मावशा तो काय लिहिलं चल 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 ह्या कर चिरमळ घे पटकन धावूया घरात हे चार ते वाटो कसं लावल्या टेबल आमचा इल्लला घरापर्यंत आता आमका घरापर्यंत पोहोचवचा दिलं काय तर जाऊया आम्हीच घेऊन जाऊया हलकी आले जास्त नाही तसं जड. जास्त जड नाही हा. हो टाकला भूतच जायत ए रामा फिट झाला का फिट जाता तुका ताका दावडू बरा मस्त वर्षभरान कलर काढायचो एक डिझाईन मध्ये भारीतलो बघ आपण वाट सचिन दीपातून मस्त फिरताय खडे नक्की म्हणा खडे आता काय मग झाडावर चढावे ओसू. कडे आलं बघले मा पडलो बघले मा पडलो हा त्यातला ता गाडी चालायचा सगळे वर पळाले बरोबर टायमार व्हिडिओ काढले पलटी झाली गाडी पडली झाली उचलून घेऊन गेले सांगल्याप्रमाणे गावात त्याची पूजा करीत राहता आई आता टेबलाची पूजा करून गेली बघूया तर हा टेबलाचे लॅपटॉप टेबल मस्त मिठाई चला आता खूप दिवस टिकतला टेबल आणि गांबा राहतला मस्त मस्त देवाचा गोडधोड आता आपलं गोडधोड वाजता अरे बाबा सोडला लागेल गेला अरे आवाज हडेपर्यंत येतात हो लागत नसतो व्यवस्थित रे हो बरोबर असलो मग पावते लावा आहे ना व्यवस्थित आज सुधारता अरे ह्या का अवतारी लो अवतार वारा देई तिका वाटतं आमका ऐका येता आम्ही आता सगळे जाणीलो मीटिंग एक पावणेरची मीटिंग आणि आमच्याकडे आता पावणेर हा तारीख ठरतली तर मिटिंगेसाठी येलो तर आपलं ब्लॉग थोड्या वेळासाठी बंद राहतलो जेवण बिन मस्त बघितलेलो आम्ही नाही जमले 10:53 झाले आणि आमची आता देवातली जी मीटिंग होती पावणेरची ती आता संपली आम्ही चाललो आता घराकडे गेल्यानंतर माझा एडिटिंगचा काम आता मी चालू करतलंय काय काय निर्णय ह्या पोरांका पटांग नाही त्याबद्दल चर्चा चालू आहे 5 लिटर आहे बाबा खाला तयारी झाली वा 6 लिटर किती आहे एक पहिला होतो विमान समोर आपण कसं जातो प्रेमळ शब्द मस्त शांत त्यांचे सगळ्यांना आणि जाणते थोडे आणि पोरगे थोडे हो मस्त हा घर बी घर बरा हा मोठा सावकारांचा बसला बघ केल्याने मस्त शांतता घे समजला शांतता घेतलाय कधी शांतता घेतलाय नाही मा
आईच्या अंगार घालतय मुद्दाम किती सोयो खैसर कुठली पडली पण तू मी कालच सांगलंय बघी धडपडा नको आधीच सांगते खर्चाक काळ करू नको खडे लायले टेबल आणि खडे चढलं घर हातीत चालवा ना आणि हा हातीत चालवंक ना ना तर मी मागा अंगल्यान बाजूक जा मी हातीत घेऊन रवलेलो हा हातीत घेऊन रवलेलो मी म्हणजे आता पण मी असं आहे ना जिवंत अजून दहा होत्या हिरोज होते रे हिरोज होते त्या हार बावलो हा काढून टाकूया ए बाबा दहाची कोथिंबीर दी हा अर्धीची पण दी दहाची दी फ्लॉवरचा खायला रे फुलावरचं काय का चल घाल कोथिंबीर घाल घाल कोथिंबीर कशी उलागलो आणि इलय बोलला ना आता काय लसूण सोड मरे बाबा काय ना तुझ्याकडे कितकी दिसत दहाची साहेबा दिते कितक्याची याची निमी देऊ सांगल्या ह्या का काय नको कोथिंबीर निमी दी मरे असं काय करतो किसान पेंडिंग ब ह्या करताय काय गप्प अरे दहाची मागणी मरे ते 20 आहे ते हातातली 10 रुपयाची आहे ही दहाची घरटे रे आहे 30 रुपये पेंडी कोथिंबीर आहे कशी आहे पेणी पुडी काय 20-30 रुपये सांगतो हो घे आता आला किती 50 मॅट झाल्यात का काय मटन हा सागोती उद्या परवा पाहुणेरा आता द्या मग 20चा द्या 20चा दे बरा सुट्टा आहे का मला फॉर्म काढला असला तर माझा फॉर्माचा असला का कोमाचा झाड लावू हो लाव मी द्यायचंय याला थोडी लावायचे माती लावायचं माझीला झाड होतं रे आमच्या पोटात लाच मारते मग बाजार घालतो आम्ही आला तर बाजार घालतो विषय कसं माहिती अडल्याला टायमाला आला नसला एखादा समजा मटन येवाजलं तर एक काढला तरी पुरे मग मेहनत करू हे पर्यंत ना समजला घाल दुधात घाल झाले बाजार उलागलो आणि इलय नाही ना आता तू का आला गावाचा ना आता साधा नाही पण बाजारात लोकात कोण नाही तर बाजारात लोकात कोण दिसणार नाही बागा आता चालले दिल्या बोण घे बोंड घेऊ या किती लायल्या 4 लायल्या बरा काय घेऊ आता खाऊन बघूया खाऊन नाही ह्या बघ मरे आई मग येऊन तुली असं असं नाही होत हो एक लावून नाही 4-5 हो 4 लायल्या एक बंटी मरे किती रुपये सांगता दिले ना 4 हो 50 रुपये घेतल एक टाक ना बारक्या हातात भाऊ देऊ एक सिंगल दिना ठरवला अजून म्हणाला तरी काय सांगते भाऊ माझा नातू चाला ठेले का परत काढून केलंय काढून हो Danger आहे. नको कडे जाऊया डेंजर आहे तुका ताबण देऊया ताबा तड ती बघ त्या मित्राकडे जाऊया चल ती तड हे 4 ते वाटो कसं लावल्या 50 की लायले जुन जुनच ना या घालून दे पाता काका ऐकणार दिसणार नाही काका ऐकणार दिसणार नाही बोणासारखं कडं का आपण तो बैल छोटा 45 47 पहिलं बघ रे वाटो कसं मावसा अडे हा ए मावशा तो काय लिहिलं चल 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 ह्या कर चिरमला घे पटकन धावूया घरात चिरमुले गडबड घोटाला काय हो भाऊ गडबड घोटाला कधी जात नाही चिरमुले आल्या का काय निश्चय करा वाईट टाकून टाकतले व्यवस्थित काळजी करून मोठी मारताय घालताय कमी मूठ मारता आपण पगड घेतात कमी हिशोब समाजता आणि कसली दणकट पाकिट होईल खूप खूप खायाहून सांगतात नाही तुम्हीच बोलतात आणि तुम्हीच करतात गडबड घोटाला 20 रुपये गडबड घोटाला 20 रुपये चल जाऊया उशीर झालो पण खाऊची इच्छा आली
कसे नारळ गोळा का 30 रुपये. बरी आहे मग कार्तिक बिर्ती काय करतो हे कितके गडे गेली ना वहिनी हे कितके होणार आहे बोणार 15 हे बटाकडे पहिले येते नाहीत 15 बटाकडे पहिले येते 15. मग हे घेऊया तर म्हणजे आजचा व्हिडिओ हिसरच संपता आणि आज बऱ्यापैकी आम्ही मस्त रील वगैरे केलो तर आता रील टाकतले 9 वाजता आता बरोबर झाले 8:25. तर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट एकदा 100K आपण कंप्लीट करूया. बघूया किती दिवसात 100K कंप्लीट होतं. तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला तर. कमेंट का हळूहळू सगळ्यांच्या रिप्लाय देतले पण जरा धीर धरा. धन्यवाद.